नामचिंतन केलं, संतांना शरण जाऊन त्या प्रकारे नामस्मरण जर केलं, मग तो होऊन दिसीन आड घाली सुदर्शन. बाबा तो सुदर्शन चक्राने सर्व दुःखांचा नाश करतो, संकटाचा नाश करतो. आणि म्हणून मग तो होऊन दिशीन, तो शीन म्हणजे दुःख त्रास होऊ देत नाही. पण तुम्ही त्याचं नामचिंतन संतांना शरण गेल्याशिवाय ते तुम्हाला कळू शकत नाही. आणि म्हणून या नियमानुसार संतांना शरण जा, सद्गुरा शरण जा, मग तो होऊन दिशीन आड घाली सुदर्शन. का ज्या वेळेस अर्जुन द्रौपदीला जिंकून आणल्यानंतर सर्व 5 भावांनी म्हणे कुंती मातेला विचारलं, नाही शिदोरी आणलेली 5 जणांनी म्हणे समान वाटून घ्या. आता ती द्रौपदीची पणाला लावली, ती जिंकून आणली 5 पांडवांनी, आता कसं करावं. मग त्यावेळेस त्यांचं नारद स्वामींचं त्या ठिकाणी आगमन झालं आणि त्यांनी सांगितलं का बाबा तुम्ही एक काम करा, धर्मराजा आहेत नाही का, जेवढे 5 पांडव त्यांनी प्रत्येकाने एक विचार, एक मताने विचार करा. ज्या वेळेस धर्मराजा आणि द्रौपदी एकांतात बसले असताना इकडं ब्राह्मणांच्या गायी वगैरे चोरून नेल्या चोरांनी. तेवढ्यात आमच्या अर्जुनाला कळलं, कारण धर्म रक्षती रक्षतः, धर्माचं रक्षण केलं पाहिजे. आणि म्हणून या कार्याकरता अर्जुन मात्र आपले धनुष्यबाण वगैरे त्या खोलीमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी एकांत वासात बसलेले धर्मराजा दिसले आणि त्यांचा असा नियम होता, जर ज्यांनी नियम तोडला त्यांनी वर्षभर तीर्थयात्रा करायची, असा जो नियम त्यांनी ठरवून घेतलेला होता. आणि म्हणून त्यांनी त्या गायी परत आणून दिल्या ब्राह्मणांच्या. पण आपल्या हातून हा दोष घडलेला आहे आणि म्हणून प्रायश्चित्त म्हणून मला तीर्थयात्रेला गेल्याच पाहिजे. तेवढ्यात तीर्थयात्रेला सुरुवात केली, सेतुबंध रामेश्वरला गेले. गेल्यानंतर त्या ठिकाणी मात्र बघितलं का रामप्रभूंची ही या ठिकाणी त्यांनी सेतू बांधलेला आहे. थोडासा अर्जुनाला गर्व झाला आणि गर्व मात्र देवाला सहन होत नाही. नवला अहंकाराची या गोष्टी विशेष न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. बाबा गर्व मात्र त्या भगवान परमात्म्याला सहन होत नाही, म्हणून अर्जुनाचा गर्व परिहार केला पाहिजे. त्यावेळेस त्या ठिकाणी मारुतीराया म्हातारा असा झालेला एक वानर त्या ठिकाणी जाते. मारुतीराया होते म्हणे का हो हे सेतुबंध रामेश्वर, राम प्रभू तर भगवंताचे अवतार, मग त्यांनी बाणांचा पूल का नाही बांधला, ते तर धनुर्धारी होते. म्हणे काय सांगावं अर्जुना, त्यावेळेस वानर इतके बलिष्ठ होते, तो बाणांचा पूल म्हणे टिकला नसता. नाही नाही असं काही नाही म्हणे, अहो माझ्याकडे अशी म्हणे विद्या आहे का मी ते बाणांचा पूल करू शकतो. दोघांचं थोडस भांडण झालं, याला गर्व झालेला होता आणि म्हणून अर्जुनाने आणि मारुतीरायांचं भांडण झोपलं. म्हणे तू पूल बांध, जर तुटला तर म्हणे अगोदर कबूल केल्या पाहिजे, जर तो पूल मोडले गेला तर मी अग्नी काष्ट भक्षण करीन. मात्र म्हणता मला मृत्यू नाही आणि म्हणून तू सांगशील ते काम मी करीन. दोघांचं ठरलं. इकडं अर्जुनाने मात्र बाण काढले आणि एक सेतू म्हणजे पूल तयार केला. कशाचा? बाणांचा पूल तयार केला. मारुतीरायाने प्रचंड असं रूप धारण केलं. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती उन्हाळी अंजन सुता रामदूता वंदना महाबळी प्राणदाता सगळा उठुनी बळे सौख्यकारी दुखारी वृत्त वैष्णव गायिका बुद्धिमता वरिष्ठ म्हणजे मारुतीरायाने असा आवाढव्य भीम काय असं स्वरूप धारण केलं विराट. आणि पायाचा अंगठा